गो सन्मान आव्हान अभियानतर्फे आम्ही 70 तालुक्यातील सगळे गोप्रेमी सह्याची मोहीम जी आम्ही राबयल्ली त्याचं आज 27 एप्रिल हे निवेदन सादर करतात। मुख्य म्हणजे हे जे आंदोलन संतांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण देशभर गेल्या 2 महिन्या खातीर सुरू जाल्लें आसा। जनजागृती अभियान आसा, गो सन्मान अभियान आसा आनी हे अभियाना मार्फत संपूर्ण देशभर जागृती गावोगावी घरोघरी करप हे उद्देश आसा। आनी त्याच्या फाटल्यान मुख्य मागण्यो ज्यो आसा त्यो आज आमी हांगासर सगळे भारतातले नागरीक जे 18 वर्सां वयर आसा ते सही करून आमी माननीय मुख्यमंत्री, माननीय राज्यपाल, माननीय पंतप्रधान आणि माननीय राष्ट्रपतीजींक आज डेप्युटी कलेक्टराच्या मार्फत ह्यो सगळ्यो सही ज्यो आमी घेतल्या आतां पर्यंत त्यो पयल्या लॉटान वयतल्यो, परत ज्यो सही मोहीम चालूच रावतली आणि परत सही आमी कार्यालयात हाडून दितले। आज 27 एप्रिल 2024 रोजी गो सन्मान दिवस म्हणून साजरा केला जात आहे। आजपासून जी सुरुवात झालेली आहे, प्रत्येक आपल्या 12 तालुक्यामध्ये गोव्यातील सर्व डेप्युटी कलेक्टरना च्या माध्यमातून आपले CM, PM आणि राज्यपाल आणि राष्ट्रपती यांना हे निवेदन जे आहे ते सादर केलं जाईल। सगळ्या गो भक्तांच्या सह्याचं मोहीम हे आपण इथं सादर करण्यात आलेले आहे। विशेष म्हणजे गो माता सर्वांची माता आहे, तेव्हा सर्वांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे। जे कोण सहभागी झालेले नाहीत त्यांनीसुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करत आहोत। आज 70मध्ये आम्ही सर्वजण जमलेलो आहोत आणि डेप्युटी कलेक्टरना हे सह्यांची मोहीम जी आहे हे सादर करतो। आमच्या मागण्या काय त्या मागण्या आम्ही इथं सादर करत आहोत। तर विशेष म्हणून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की संपूर्ण सृष्टीची माता जी आहे ती गोमाता आहे आणि तिचं रक्षण झालं पाहिजे, तिला सन्मान दिला पाहिजे, तिची सेवा करण्याची त्याला संधी प्राप्त झाली पाहिजे आणि हा सन्मान मिळवून देण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत। आणि हा सन्मान साधासुद्धा नाही, कोणाच्या सरकारच्या विरोधात नाही आहे, कोणाच्या धर्माच्या विरोधात नाही आहे। सर्वांनी गोमाता ही सार्वभौम आहे, सर्वांची आहे। तेव्हा सर्वांनी पक्ष आपले राजकीय हे बाजूला ठेवून, जातीपंथ बाजूला ठेवून गोमातेला सन्मान देण्यासाठी सर्वांनी पुढे यायला पाहिजे। सर्वजण यामध्ये भाग घेतात, त्यांचं सर्वांचं मी स्वागत करतो आणि सर्वांनी पुढे होऊन आपण या गोमातेला चांगला सन्मान दर्जा देऊया आणि आपलं राष्ट्र जे आहे पुनर्वैभव प्राप्त करूया। आपलं भारत हा ऋषीप्रधान असा देश आहे, तर सर्वांना सुख, आनंद, सौभाग्य, ऐश्वर सर्व काही गोमाता देऊ शकते। सर्व समस्यांचं उत्तर जे आहे हे आपली गोमाता आहे, त्याचा दर्जा प्राप्त करून देण्याचं आमचं कर्तव्य, आमचं सुपुत्रांचं कर्तव्य आहे। आपण चांगले सुपुत्र होऊया आणि आपलं जे कर्तव्य आहे आपण निभावूया। एवढं सांगून माझे 2 शब्द थांबवतो। बोलो गो माता की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, भारत माता की जय, भारतीय संस्कृती की जय, वंदे मातरम, वंदे धेनु मातरम, वंदे धेनु मातरम, वंदे धेनु मातरम।